संजय राऊत यांनी फडणवीसांबाबत एक सूचक ट्विट केलेलं आहे। फडणवीसांचा दिल्लीतील सर्वोच्च पदासाठी प्रवास सुरू आहे असं संजय राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे। देवेंद्र फडणवीसांचं झुरिच इथं स्वागत करण्यात आलं असंही राऊत यांनी म्हटलंय। प्रत्येक मराठी माणसाला सुखावणारी ही गोष्ट आहे असं ट्विट संजय राऊतांकडून करण्यात आलंय। तर काय नेमकं राऊतांनी ट्विट केलेलं आहे पाहूया। पंतप्रधान मोदी यांचं परदेशामध्ये स्वागत होतं, अगदी तसंच स्वागत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं झुरिच इथं करण्यात आलं। ही प्रत्येक मराठी माणसाला सुखावणारी गोष्ट आहे। महापालिका निवडणुकीमध्ये भरघोस विजय प्राप्त केल्यानंतर फडणवीस यांचा प्रवास दिल्लीतील सर्वोच्च पदासाठी सुरू झालेला दिसतोय, असं ट्विट राऊतांकडून करण्यात आलं।